नमस्कार, कोरिअँडर न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. हॅलो एव्हरीवन. आज आपण राजमा मसाला बनवणार. त्याच्यासाठी आपण एक वाटीभर काश्मीरी राजमा रात्री भिजत घातलेला आहे. साधारणपणे 12 तास भिजवून घेतलेला आहे, कारण त्याला काश्मीरी राजमाला शिजायला थोडासा वेळ लागतो. त्याच्यानंतर राजमा शिजत टाकण्यासाठी त्याच्याबरोबर कुकरला लावणार आहे. त्याच्यात एक तेजपत्ता टाकणार आहे, एक मसाला वेलची आहे, दालचिनीचा तुकडा आहे आणि हे 3 लवंग टाकणार आहे आणि थोडंसं तूप टाकणार आहे आणि 3 ग्लास पाणी टाकणार आहे. आपण राजमा शिजवून घेऊया. राजमा टाकला आहे आपण कुकरला. पाणी टाकूया 3 ग्लास. राजमा शिजायला पाणी थोडं जास्त टाकायचं. मीठ टाकूया आणि 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आपल्याला. राजमा मसाला ग्रेव्हीसाठी आपण 1 टेबलस्पून कलिंगडाचे बीज घेतलेले, 2 मीडियम साईजचे कांदे कापून घेतलेले, 2 टमाटे कापून घेतलेले, लसणाच्या 10 ते 12 पाकळ्या आहे, हे 2 आल्याचे तुकडे आणि 1 हिरवी मिरची आहे. हे सर्व आपण भाजून मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. हळद घेतलेली आहे थोडीशी, तिखट 1 टेबलस्पून घेतलेले, धनेपूड घेतलेली 1 टेबलस्पून, फोडणीसाठी जिरे, हिंग, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे 4 टेबलस्पून तेल घेतलेले, जिरेपूड घेतलेली आहे 1 टेबलस्पून आणि गरम मसाला 1 टेबलस्पून घेतलेला आहे. 1 टेबलस्पून तेल टाकतोय मसाला परतण्यासाठी. आपण कांदा टाकूया. कांदा थोडासा मऊ करून घ्यायचा आहे आपल्याला. टमाटे पण 2 मिनिट कांदा परतून घेऊ आपण. 2 मिनिट कांदा परतून घेतलाय आपण. आता टमाटे टाकू. टमाटे लवकर शिजण्यासाठी थोडं मीठ टाकूया आपण. लसूण, आलं आणि मिरची टाकूया. दोन मिनिट झाकण ठेवूया याच्यावर आपण. झाकण ठेवूया 2 मिनिटासाठी. 2 मिनिटापूर्वी उघडून पाहिलं होतं मी, झालं नव्हतं. त्यानंतर पुन्हा 5 मिनिट ठेवलं. साधारणपणे 7 मिनिट लागले याला थोडे मऊ व्हायला. आता हे कलिंगडाची बिया टाकते. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया. झालंय आपलं भाजून. आता हे आपलं वाटण तयार आहे, मिक्सरला बारीक करून घेतलंय. आता आपण मसाला परतून घेऊ. तेल टाकूया. 3 टेबलस्पून तेल आहे. थोडंसं यातलं आपण वापरलं होतं कांदा परतण्यासाठी. जिरे टाकू आपण. जिरे तडतडले. आता आपण हिंग टाकूया. लाल तिखट, हळद, ताबडतोब पण ही टाकायची पिढी. मीडियम गॅसवर आपण मसाला परतून घेऊया.
कमी गॅस करून झाकण ठेवूया आपण 3 मिनिटांसाठी. 3 मिनिट झाले आपले. गरम मसाला टाकूया. त्याच्यातला अर्धा टाकतोय आपण, अर्धा नंतर भाजी शिजल्यानंतर टाकायचं. जिरे पूड टाकूया. अर्धीच टाकली, अर्धी नंतर टाकणार आहे. धने पूड. आपला मसाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला. आपला मसाला परतून झालाय. आपण कुकरला 3 शिट्ट्या करून घेतल्या. राजमा आपला शिजलाय, फुटला नाही, काही नाही, छान छान शिजलाय. आपण 3 ग्लास पाणी टाकलं होतं, कारण आम्हाला माझ्या मुलांना त्याचं सूप आवडतं, म्हणून 1 बाउलभर आपण राजम्याचं हे सूप काढलं. तुम्हाला जर ते लागत नसेल तर तुम्ही 2च ग्लास पाणी टाकायचं. आणि हा काश्मीरी राजमा आहे, त्याच्यामुळे त्याला शिजायला वेळच लागतो थोडासा. आपण टाकून घेऊया. मसाला झालाय आपला. आता 8 मिनिट आपल्याला याला उकळून घ्यायचं आहे चांगलं. 8 ते 10 मिनिट झालेले. आपला राजमा मसाला तयार आहे. छान झालंय, सुंदर झालंय. आता आपण हे गरम मसाला टाकूया. आपण ती थोडीशी जिरेपूड काढून ठेवली ती टाकूया. थोडीशी कोथिंबीर. गॅस बंद करते. आपला तयार झाला राजमा मसाला. रेसिपी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.